शेवग्याच्या शेंगाचं सूप बघतो आहोत आणि जाड्या शेंगा घेतल्यात. नॉर्मली जून झालेल्या घेत नाहीत, टाकून देतात, पण मी त्याच शेंगा घेतल्यात आणि त्याचं सूप करणार आहे. एक शेंग घेतली जाडीवाली, 2 माणसांसाठी होतं. नॉर्मली थंडीत आणि पावसात ते खूप छान हेल्दी आहे, पण आता मार्केटमध्ये शेंगा खूप आल्या आहेत आणि स्वस्तही आहेत. तर आपण बघूया शेंगांचं सूप. ह्या चांगल्या शिजवून घ्यायच्या आहेत आपल्याला आणि नंतर बाकीची तयारी. शेंगा छान शिजवून घेतल्यात. ह्याला गार झाल्यानंतर आपण मिक्सरला ह्या वाटून घेणार आहे आणि त्याचा ज्यूस आपण काढणार आहे. त्यापूर्वी आपल्याला त्याच्यासाठी लागणारं साहित्य थोडंसं ओलं खोबरं, कोथिंबीर, अर्धा इंच अगदी पाव तुकडा आलं, एक 7-8 लसूण पाकळ्या, 4-5 म्हणजे आवडीनुसार, 4 काळे मिरी, 1 लवंग आणि पाव तुकडा दालचिनी. हे आपल्याला ना भाजून घ्यायचं आहे. गार्निशिंगला थोडं खोबरं आपण कोथिंबीर ठेवणार आहे आणि बाकी थोडी आपण भाजण्यात घेणार आहोत. थोडा पाव चमचा आपण जिरंही घेणार आहोत त्याच्यामध्ये. हे छान असं ना परतून घ्यायचं आहे लालसर रंगावरती. कढीपत्ताही आपण घेणार आहोत. हे सगळं लाल रंगावर परतून वाटून घ्यायचं आहे आणि अर्धा लिंबू रस चवीसाठी घेतला आहे. तिखट हवं आहे म्हणून अगदी पाव चमचा मी मालवणी मसाला वापरणार आहे. थोडं तिखट चमचमीत चव हवी म्हणून, पण तुम्हाला नाही वापरायचं तरी चव छान लागते, कारण काळी मिरी, लवंग आणि दालचिनी आहे. पण आता हे छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. कढीपत्ता सगळं आपल्याला परतायचं आहे एक लाल रंग येईपर्यंत. थोडंसं आपण ऑइल घालणार आहोत आणि ह्याला छान मऊ आपण वाटून घ्यायचं. थोडं मीठ, हे छान लाल रंग येईपर्यंत परतायचं. आणि आता दुसरीकडे आपण बारीक गॅस ठेवल्याने शेंगा मिक्सरमध्ये वाटून त्याचा रस काढून घेणार आहे. हे आता वाटून घेऊया मिक्सरमध्ये आणि त्याचं चाळणीने छान गाळून घ्यायचं आहे. ज्यूस मस्त लागतं सूप हे चवीला आणि हेल्दी पण, आणि भूक वाढवतं. लहान मुलं नॉर्मली शेंगा चावून खायला कंटाळा करतात, आवडत नाही मुलांना, पण असं द्या बघा पितील, आवडेल. आणि ह्याच्यात तुम्ही न्यूडल्स वगैरे पण ॲड करू शकता, चव चांगली लागते, करून बघा. आता आपण ह्याला बारीक करून घेऊया. गाळून घ्यायचं, थोडं पाणी घालूया म्हणजे त्याचा छान असा ज्यूस निघेल. छान असं. आता तुम्हाला किती, हे साधारण 2 माणसांसाठी आहे, त्या अंदाजाने आपण ह्याच्यात पाणी घालून हे गाळून घेणार आहे. हे परत मिक्सरमध्ये टाकून पाणी घालून घुसळून घेते. हे छान आता गाळून त्याचं 2 माणसांना पुरेल एवढा ज्यूस, कारण वाटण घातल्यानंतर थोडंसं ते सुद्धा ॲड होणार याच्यामध्ये. थोडं वाटण आपण घालतो चवीसाठी आणि थोडं थिकनेस येण्यासाठी. तुम्ही थिकनेस येण्यासाठी कॉर्नफ्लॉवर पण घालू शकता, हेल्दी नाही आहे. तांदूळाचं पीठ पण अगदी पाव चमचा शिजवताना घालू शकता, थिकनेस हवा असेल तर. नाही तर पण क्लिअर असं सूप मस्त लागतं. आपण आता हे काढून झालं. आता आपलं वाटण मिक्सरला वाटून घेणार आहे. आता आपण हे भाजलेलं ओलं खोबरं आणि मसाले हे सगळं मऊ वाटून घ्यायचं. पाणी घालूनच वाटणार आहोत आपण. आणि नंतर आपण, तुम्हाला तूप आवडत असेल तर तूप थोडंसं घालून सूप रेडी. आणि मालवणी मसाले पाव चमचा आपण आत्ताच घालूया ना, अगदी पाव चमचा, थोडंसं चटपटीत लागण्यासाठी. मीठ ऑलरेडी शेंगा शिजवताना मी थोडंसं घातलं आहे, नंतर ॲड करू आपल्याला लागलं तर. आता हे मी मस्त मऊ वाटून घेते. छान मऊ वाटून घेतलं आहे. आपण ऑइल
ऑलिव्ह ऑइल घेते मी साधारण 1-2 चमचे आणि फोडणी काहीच नाही घालणार आहे, डायरेक्ट सगळं ॲड करणार आहे. छान असं तेल तापू दे, कारण मी सगळं वाटून घेतलं आहे. राई आवडत असेल दाताखाली आलेली तर तुम्ही घालू शकता. काही काही सूपमध्ये राई दाताखाली आली की छान चव लागते. थोडीशी कोथिंबीर मी फोडणीत घालणार. वाटलेला मसाला मिक्सर धुवून पाणी ॲड करूया. शेंगांचा रस, त्याला छान उकळी येऊ दे. छान उकळी येऊ दे की थोडंसं मीठ आणि वरनं गार्निशिंग कोथिंबीर. हे आपलं शेवग्याच्या शेंगांचं सूप रेडी आहे. उकळी आली आहे. कोथिंबीर गार्निशिंग, आपला लिंबू रस राहिला आहे ॲड करायचा. अर्धा लिंबूचा रस. आपलं शेवगाचं सूप रेडी आहे पिण्यासाठी. हेल्दी, सगळ्यात हेल्दी.